श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे मोदक कसे करतात ते दाखवणार आहे. तळायचे. हे बघा, आता मी हे खोबरं घेते किसून, एक गोळा घेते. हे खोबरं किसून झालंय. असं एक बाकीचं खालचं असं ठेवायचं, वरचं फक्त सफेद सफेद आहे ते घ्यायचं खोबरं याच्यामध्ये भरायला, मोदकामध्ये भरायला. अजून हे करायचं आहे तयार सगळं. आता गूळ किसून घेते मी, मला लागेल तेवढं. आता गॅस चालू करते मी. ते हे करायचं आहे ना आपल्याला, खोबरं, गुळ खोबरं करायचं आहे चुरून. ही लंगडी ठेवते त्याच्यावर. लंगडी बोलतात का? त्याला लंगडी बोलतात. टोपासारखी अशी रुंद असते ना ती, त्याच्यामुळे ही जुनी खूप हे आहे ती, पूर्वीची सासूच्या कारकती, सासूची आहे आधीची ती. कशी आहे बाजू. ह्याच्यामध्ये मी खोबरंच तयार करते मोदकाला वगैरे कधी पण, बाकी काय नाही करत. खोबरं घालूया सगळं. खोबरं थोडं ढवळून घेते. नंतर कधी सुकं खोबरं वगैरे घेऊ नका, ओलं खोबरंच घ्यायचं असं बनवायला. कारण सुकं खोबरं घेतलं तर ते बरोबर होत नाही, घट्ट होतं. हे कसं, हे कातळ्या पण अशा आतल्या तर टाकून द्या, बाहेर काढून टाक, ठेवू नका. आता गूळ टाकते. बघा, एकदा मी असं सुकं खोबरं घेतलं आणि माझं फसलं गेलं. म्हणून ओलं खोबरंच घ्यायचं कधी पण. तुम्हाला पाहिजे तेवढं, एका नारळाचं पाहिजे तर एका नारळाचं, अर्ध्या नारळाचं पाहिजे तर अर्ध्या नारळाचं. ओलं खोबरं म्हणजे? हे ओलं खोबरं म्हणजे नारळ आपला ओला, जो आपण फोडून करतो ते. सुकं खोबरं म्हणजे ते सुकं असतं. असं झालं ना खोबरं का थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं, मिठीभर बस. आणि थोडीशी साखर टाकूया, अर्धा चमचा. जरा ढवळून देते आणि थोडं सुकं व्हायला पाहिजे. जर लंगडी नसेल कोणाकडे तर मग काय घेणार? टोपात पण होतं, असं काही नाही, कशामध्ये पण करू शकतो. माझ्याकडे लंगडी आहे म्हणून मी लंगडी घेतलेली. जरा बाहेर ढवळायला वगैरे चांगलं मिळतं त्याच्यामध्ये व्यवस्थित. जास्त खोबरं असं तरी छान असं परतवायला मिळतं, ते लागत नाही पटकन. काय लोक याच्यामध्ये भाजी पण बनवतात. कधी कधी तरी बनवते, कधी जास्त करून मी खोबरंच बनवते, असं मोदकाचं वगैरे, पातळ्यांचं वगैरे लंगडीमध्ये. हां, किती वर्षाची जपून ठेवली आहे तिला, असं बनवायला लागतं म्हणून मला. परतवायला चांगलं मिळतं याच्यामध्ये. आता खोबरं झालं आहे पूर्ण. आता वेलची टाकते, थोडीशी टाकायची वेलची. किती टाकलीस? अर्धा चमचा टाकली. पूर्ण झालं खोबरं. जास्त पण एकदम सुकं नाही करायचं, मग घट्ट होतं. आता गॅस बंद करते मी. तयार. असं खोबरं झालं मस्त.
ही आता मी अशी जाड म्हणजे जाड नाही, पातळ म्हणजे पातळ, अशी चपाती कशी लाटून घेते. मग ह्याच्या ह्याने ते काढणार मी पुऱ्यासारखं. ही आता अशी झाली आहे चपाती तयार. आता आपण हे पाठीमागे हे मारून घेऊया झाकणं. पुऱ्या कशा तयार करूया तिथे. असं भरायचं. असे हे करायचे. त्याचे असे हे येत नाही, तांदळाच्या पिठाचे ते बरे येतात एकदम. हे असे नक्षी असे. असे यायला पाहिजे ते. असे हे असतात ना, हे असे यायला पाहिजे, पण ते असे नरम पडतात ना गव्हाच्या पिठात. ते येतात नंतर असे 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 यायला पाहिजे. हे जर जास्त पीठ जर असेल ना तर आपण थोडंसं काढून पण टाकू शकतो असं. आणि मग परत असं करायचं. असे मोदक असे तयार करायचे. अशा प्रकारे हे झालेले आहे सगळे तयार. आता मी गॅस चालू करून कढई ठेवते वरती. कढई कशाला ठेवली? आता तेल ओतायचं आहे ना, तळायचे आहेत ते. अच्छा, हे तळीचे मोदक ना? तळणीचे मोदक. तेल तापू दे जरा, तेल ओतून घेते. आता तेल तापलंय. आता एक एक सोडते मी असे. अशा प्रकारे असे तळून घ्यायचे भरपूर मिळते असे. बघा हे असे आता तळून झाले आहेत. गव्हाच्या पिठाची जर मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.